Hello, my dear student. Welcome once again in the course number 1 Mathematical Methods in Physics. In previous video, one numerical examples of the eigenvalue and eigenvector. In this video, we will also see the examples of eigenvalue and eigenvector. In next 2 or 3 videos, we have discussed the more examples of eigenvector and eigenvalue. Let's start the example number 3. This is the important example for the point of through the examination. Find eigenvalue and eigenvector of matrix A is equal to 1 minus 2 minus 5 4. 1 minus 2 minus 5 and 4. Okay, same method use करायची आपल्याला की with the help of characteristic equation we have to find the first eigenvalue and then find the corresponding to that eigenvalue to find the eigenvector. Let's consider the characteristic equation. Characteristic equation का है? Determinant of a minus lambda I is equal to 0. Determinant this matrix A 1 minus 2 minus 5 4 1 minus 2 minus 5 4 minus lambda 2 by 2 साठी identity matrix 0. Okay, then this matrix as it is 1 minus 2 minus 5 4 लॅम्बडा ने मल्टिप्लाय केलं डायगोनल मध्ये काय येणार लॅम्बडा 0 0 लॅम्बडा इज इक्वल टू 0. ओके, देन नेक्स्ट आता काय होणार की मायनस डायगोनल मध्ये लॅम्बडा आहे आणि तो काय मायनस आहे. मग फर्स्ट काय येणार 1 मायनस लॅम्बडा मायनस 2 ॲज इट इज मायनस 5 ॲज इट इज 4 मायनस लॅम्बडा इज इक्वल टू 0. डिटर्मिनंट फाइंड आउट करायचा. दिस डायगोनल एलिमेंट multiplication of that diagonal element minus multiplication of that diagonal element. मग काय येणार 1 मायनस लॅम्बडा इंटू 4 मायनस लॅम्बडा मायनस आता इथे ब्रॅकेटमध्ये काय येणार मी इथे टाकतो मायनस 2 इंटू मायनस 5. इथे काय इथे मायनस आहे मध्ये 1. आता ह्या दोन ब्रॅकेटचं मल्टिप्लिकेशन मी मागे पण सांगितलं की आधी 1 ने ह्या दोन इलेमेंटला या ब्रॅकेटमधल्या दोन नंबरला काय करायचं मल्टिप्लाय करायचं. देन मायनस लॅम्बडाने 1 into 4 4 minus lambda into 1 minus lambda into 4 minus 4 lambda minus plus lambda square minus इथे काय येणार प्लस 10 येणार. काय येणार प्लस 10 इज इक्वल टू 0 कारण की मायनस मायनस मल्टिप्लिकेशन विल प्लस 5 इंटू 2 10. देन हायर ऑर्डर काय प्लस लॅम्बडा स्क्वेअर मायनस 4 मायनस 1 मायनस 5 लॅम्बडा 4 मायनस 10 मायनस 6 इज इक्वल टू 0. इक्वेशन काय भेटलं लॅम्बडा स्क्वेअर मायनस 5 लॅम्बडा मायनस 6 मीन्स मल्टिप्लिकेशन काय पाहिजे मल्टिप्लिकेशन पाहिजे मायनस 6 आणि ॲडिशन काय पाहिजे मायनस 5. मल्टिप्लिकेशन मायनस 6 आणि ॲडिशन ऑल्सो मायनस 5. ओके, मग असे कोणते दोन नंबर आहे की ज्याचं मल्टिप्लिकेशन मायनस 6 आहे आणि ॲडिशन काय मायनस 5. असे कोणते दोन नंबर आहे दोन नंबर बघा मायनस 6 ओके अँड प्लस 1 घेतला मायनस 6 आणि प्लस 1 घेतला तर मल्टिप्लिकेशन काय येणार मायनस 6 इंटू प्लस 1 मायनस 6 ॲडिशन केली तर मायनस 6 प्लस 1 बिगर एक प्लस मायनस सबट्रॅक्शन होणार बिगर नंबरचं साईन किती येतं मायनस 5 म्हणजे ॲडिशन किती येणार मायनस 6 इंटू 1 मायनस 6 प्लस 1 मायनस 5. मग इथे काय येणार लॅम्बडा मायनस 6 into lambda plus 1 is equal to 0 and therefore lambda minus 6 is equal to 0 and lambda plus 1 is equal to 0. इथं और पण म्हणतो आपण. therefore lambda is equal to मायनस आता इकडे आल्यावर मायनस 6 आहे इकडे आल्यावर काय होणार तो मायनसचा काय होणार प्लस आणि लॅम्बडा प्लस 1 आहे तो काय होणार मायनस 1. मीन्स आयगन व्हॅल्यू किती आले आपल्या लॅम्बडा इज इक्वल टू 6 एक आली 6 आणि एक आली मायनस 1. आता ती ॲक्युरेट आहे की नाही चेक कसं करणार याचा ट्रेस घेतला ॲडिशन केली 6 - 1 5
याचा ट्रेस घेतला 1 + 4 5. ओके. मल्टिप्लिकेशन किती येतं -6. याचं काय येतं 4. बघा 4 मायनस -10 कारण की याचं काय येतं मायनस +10 येणार बरोबर. मग 4 - 10 -6 काय आला ट्रेस आला. काय आला ट्रेस 4 - 10 बरोबर. मायनस प्लस होणार आणि तो कंपल्सरी साईन काय निगेटिव्ह आहे. म्हणजे 4 - 10 -6 मल्टिप्लिकेशन किती आलं मायनस. मीन्स आयगन व्हॅल्यू इज ॲक्युरेट. आता प्रत्येक आयगन व्हॅल्यूच्या करस्पॉन्डिंग आयगन वेक्टर आपल्याला फाइंड आउट करायचे. मग फर्स्टली देन वी फाइंड द आयगन वेक्टर. वी फाइंड आयगन वेक्टर corresponding to the eigenvalue. Consider equation a minus lambda I x is equal to 0. ओके. तर a मायनस लॅमडा आय काय इथे हा बघा 1 मायनस लॅमडा -2 1 मायनस लॅमडा -2 -5 4 मायनस लॅमडा. तिथे डिटर्मिनेट इथे डिटर्मिनेट नाही. ओके. इंटू एक्स दोन एलिमेंट घेतो मी x1 आणि x2. या दोन्ही व्हॅल्यू फाइंड आउट केल्या म्हणजे आपल्याला आयगन वेक्टर आपला फर्स्ट आयगन वेक्टर काय भेटून जाईल. ओके. आता पुट लॅमडा इज इक्वल टू फर्स्टली काय करतो मी पुट लॅमडा इज इक्वल टू 6 पुट करतो. फर्स्ट आयगन व्हॅल्यू आहे ना. पुट लॅमडा इज इक्वल टू 6. लॅमडा इज इक्वल टू 6 जर पुट केला 1 - 6 -5 -2 -5 ॲज इट इज 4 - 6 -2 मीन्स -5 -2 -5 -2 दिस इज x1 x2 इज इक्वल टू 0 0. ओके. इक्वेशन काय भेटेल मग -5 x1 -2 x2 इज इक्वल टू 0. नेक्स्ट -5 x1 -2 x2 इज इक्वल टू 0. इक्वेशन नंबर 1 इक्वेशन नंबर 2. ओके. सिम्पली जर ॲग्युमेंटेड मॅट्रिक्स घेतला कन्सिडर ॲग्युमेंटेड मॅट्रिक्स तर काय येणार -5 -2 -5 -2 0 0. फर्स्टली मी एकच ऑपरेशन करतो. इथं 1 करायची गरज नाही. डायरेक्टली असं ऑपरेशन केलं R2 - R1. R2 - R1 ऑपरेशन केलं तर काय येणार आहे हा R2 काय -5 हे मायनस आणि R1 मायनस आहे. -5 प्लस मायनस प्लस होणार. हा काय येणार एलिमेंट -5 -2 हा एलिमेंट 0 हा सुद्धा एलिमेंट काय येणार 0. इथे येणार 0 0. ओके. मग नेक्स्ट आता इक्वेशन काय रिमेनिंग राहिलं -5 x1 -2 x2 इज इक्वल टू 0. इक्वेशन नंबर 3. नंबर ऑफ व्हेरिएबल 2 आहे बट इक्वेशन काय भेटलंय 1 भेटलंय. मग असाइन x2 इज इक्वल टू 1. x2 इज इक्वल टू 1 टाकलंय तर मग काय करणार पुट x2 इज इक्वल टू 1. पुट x2 इज इक्वल टू 1 इन इक्वेशन 3. बघा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये 1 पुट करतोय. तुम्ही वेगळा -1 घ्या 2 घ्या -2 घ्या नो प्रॉब्लेम. पण आपलं काय की तो व्हेरीफाय करून बघा कारण की एका आयगन व्हॅल्यूसाठी नंबर ऑफ आयगन वेक्टर भेटता हे मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे. x2 इज इक्वल टू 1 इक्वेशन 2 मध्ये टाकले तर -5 x1 -2 इंटू 1 इज इक्वल टू 0. -5 x1 हा -2 इज इक्वल टू 0. -2 इकडे आल्यावर काय होणार -5 x1 इज इक्वल टू हा होणार प्लस 5 इकडे मल्टिप्लाय इकडे काय होणार डिवाइड x1 -x1 इज इक्वल टू 2 डिवायडेड बाय 5. निगेटिव्हनी थ्रू आउट मल्टिप्लाय करा. x1 काय आला 2 डिवायडेड बाय 5. x1 काय आला 2/5. मग इथे आपल्याला फर्स्ट आयगन वेक्टर भेटेन दॅट इज x1. आपला फर्स्ट आयगन वेक्टर काय 2/5 x2 काय असाइन केला 1. मग हा भेटला आपल्याला फर्स्ट आयगन वेक्टर x1 काय भेटला सॉरी फर्स्ट आयगन इथे निगेटिव्हनी मल्टिप्लाय केलं ना आपण निगेटिव्हनी मल्टिप्लाय केलं तर इथे काय येणार इथे प्लस येणार इथे काय येणार मायनस म्हणजे हा काय येणार -2/5. सॉरी इथे निगेटिव्ह द्यायचं राहिले -2/5 अँड 1 हा आला आपला x1. आता तुम्ही याला काय करू शकता की तुम्ही
एक्स इज इक्वल टू लॅमडा एक्स तुम्ही व्हेरीफाय करा. मग आपला ए किती आहे 1 मायनस 2 मायनस 5 4. x1 किती आला आपला -2/5 1. लॅमडा होता आपला 6 -2/5 1. ओके. 1 इंटू -2/5 -2/5 -2 इंटू 1 -2 मायनस मायनस प्लस 10/5 टू जा 10 10/5 2 आणि इथे काय येणार +4. ओके. आणि इकडे काय -6 -2 -12/5 and 6. आता इथे किती येणार 5 टू जा 10 -2 -10 -12/5 6. इकडे किती येणार -12/5 and 6. इथे तुमचा काय होतो व्हेरीफाय होतो. फर्स्ट आयगन वेक्टर इज x1 इज इक्वल टू -2/5 and 1. ओके. देन नेक्स्ट आयगन वेक्टर कन्सिडर a मायनस लॅमडा आय x इज इक्वल टू 0. आता a मायनस लॅमडा आय काय इक्वेशन आपण हे राईट केले ॲज इट इज इक्वेशन राईट करा. a मायनस लॅमडा आय काय दिस 1 मायनस लॅमडा -2 -5 4 मायनस लॅमडा. इथे काय आपला x1 x2 0 0. ओके. देन पुट द फर्स्ट आयगन वेक्टर होता आपला 6. सेकंड आयगन वेक्टर काय -1 काय -1. पुट लॅमडा इज इक्वल टू -1. लॅमडा इज इक्वल टू -1 पुट केला 1 मायनस मायनस प्लस 2 -2 -5 4 मायनस मायनस इथे काय येणार 5 x1 x2 0 0 x1 x2 0 0. आता इक्वेशन 3 मध्ये बघितलं. आता इथे परत दोन इक्वेशन भेटतील. ट्वाईस x1 मायनस ट्वाईस x2 इज इक्वल टू 0 -5x1 प्लस 5x2 इज इक्वल टू 0. इक्वेशन नंबर 4 इक्वेशन नंबर 5 3 and 5 होते ना. इक्वेशन नंबर 3 and 4. ॲग्युमेंटेड मॅट्रिक्स कसा येणार 2 -2 -5 5. कन्सिडर ॲग्युमेंटेड मॅट्रिक्स कसा राईट करणार 2 -2 -5 5 2 -2 -5 5 2 -2 -5 and 5 स्लाइड 0 0. रो एकेलॉन फॉर्मला काय करायचं आहे रिड्यूस करायचं आहे. रो एकेलॉन फॉर्मला काय करायचं आहे रिड्यूस करायचं. मग इथे काय येणार R1 डिवायडेड बाय 2. फर्स्ट 1 करतोय 1 -1 -5 and 5 स्लाइड 0 0. आता 1 आहे आणि इथे काय -5 आहे. मग काय येणार R2 -5 म्हणजे इथे काय घेणार +5 R1. R1ला 5 ने मल्टिप्लाय करा म्हणजे इथे 0 होणार. 1 -1 ॲज इट इज. इथे काय येणार -5 + 5 0. इथे 5 आणि -5 -5 0 0 0. ओके. नेक्स्ट इक्वेशन भेटणार x1 - x2 इज इक्वल टू 0. इक्वेशन काय ते होतं 4 5 आणि हे आहे इक्वेशन नंबर 6. बघा हे 4 आणि 5 आणि हे आहे इक्वेशन नंबर 6. आता परत सेम मेथडनी आपल्याकडे दोन व्हेरिएबल एक इक्वेशन एक काय करायचं असाइन करायचं. मी नेहमीप्रमाणे असाइन काय करतो x2 इज इक्वल टू 1 असाइन केला. पुट x2 इज इक्वल टू 1 इन इक्वेशन 6 वी गेट x1 - 1 इज इक्वल टू 0. x1 मायनस इकडे आल्यावर काय होणार प्लस x1 इज इक्वल टू 1 अँड देअरफॉर सेकंड आयगन वेक्टर इज x1 1 आहे अँड x2 किती आहे 1. सेकंड आयगन वेक्टर काय भेटला 1 and 1. बघा मागचा जो आयगन वेक्टर भेटलेला होता आपल्याला मागचा आयगन वेक्टर काय होता -2/5 and 1 होता. ओके. आणि सेकंड जो आयगन वेक्टर भेटला आपल्याला काय भेटला 1 and 1. व्हेरीफाय करायचा ठरला तर ax इज इक्वल टू लॅमडा x 1 -2 -5 4 1 आणि 1 आयगन व्हॅल्यू किती होती -1. ओके. आणि हा किती आला 1 1. ही साईड किती येणार -1 -1 1 इंटू 1 1 -2 इंटू 1 -2 -5 इंटू 1 -5 4 इंटू +4 and this is 1 -2 1 -2 -1 -5 1 -2 -1 -5 + 4
-1 -1 आलं इक्वल. बघा इथे 1 × 1 1, -2 × 1 -2, 1 -2 -1, -5 × 1 -5, 4 × 1 +4, -5 +4 किती येणार -1 इक्वल आला मीन्स आयगन वेक्टर. अँड देअरफॉर लास्टली राईट करणार द आयगन वेक्टर्स ऑफ मॅट्रिक्स ए इज x1 किती आलेला आहे आपला, x1 किती आलेला आहे -2/5 1, -2/5 1 अँड x2 किती आला 1 1, x2 किती आला 1 1, -2/5 1 1 and 1. These are the required eigenvectors of that matrix. Then these are the third example. Then another example of that topic, eigenvalue and eigenvector, we will discuss or we will study the next video.